ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम। सुप्रभात मंडळी, तरुण भारत न्यूज चॅनलच्या भविष्य कथन या कार्यक्रमामध्ये मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आजचे पंचांग आहे 27 जून 2022 सोमवार, ज्येष्ठ मास कृष्ण पक्ष चतुर्दशी, रोहिणी नक्षत्र, शूल योग आणि विष्टीकरण। चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन। मेष राशी, व्यवसाय वृद्धीसाठी आपल्याला नवीन कल्पना किंवा वेगळी कार्यपद्धती वापरून काम करण्याची इच्छा असल्यास आज आपल्याला उत्तम योग आहे, आपण तो करून पहा, आपल्याला नक्कीच त्याच्यात यश मिळेल, आजचा दिवस शुभ असेल। वृषभ राशी, आर्थिक उत्पन्नासाठी आपण जे जे काही प्रयत्न कराल त्यात आपल्याला यश नक्कीच मिळेल, शंकाच नाही, मात्र एकाग्रता वाढून ते काम करणे खूप गरजेचे आहे, याकडे लक्ष द्या। मिथुन राशी, विद्यार्थी वर्गाला अभ्यासात यशासाठी चुकीच्या मित्रांच्या संगतीपासून लांब राहणे खूप गरजेचे, याकडे लक्ष द्या। आपले जर मित्र नेगेटिव्ह विचार करणारे असतील किंवा काही तशा गोष्टी करणारे असतील तर त्यांच्यापासून एक हात लांब राहा, जेणेकरून आपल्याला त्याच्यात अभ्यास करत असताना त्याचा त्रास होणार आहे, याकडे लक्ष द्या। कर्क राशी, इतर मित्र मैत्रिणीशी तुलना करून उगाचच आपण मनस्ताप करून घेऊ नका, त्या मित्र मैत्रिणीबरोबर तुलना करू नका, त्या तुलना केल्याने त्यांना त्रास होत नाही, आपल्यालाच मानसिक त्रास होतो, याकडे लक्ष द्या। आपण जे आहात त्याच्यात सुखी राहण्याचा प्रयत्न करा। सिंहराशी, विरोधकांनी आपला कितीही विरोध केला किंवा नुकसान करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांना त्यात यश मिळणार नाही, आपल्यालाच यश मिळणार आहे, पण आपण शांत आणि संयमी राहणे खूप गरजेचे आहे, याकडे लक्ष द्या, आपला दिवस शुभ असेल। कन्या राशी, आपल्याला मिळालेल्या यशामुळे आत्मविश्वास वाढेल, आत्मविश्वास वाढणं खूप गरजेचं आहे, वाढून द्या, अति होता कामा नये, पण त्याचा गर्वही बाळगू नका, याकडे लक्ष द्या। तुळ राशी, आपल्या आयुष्यातील बऱ्याच समस्या ज्यांचा आपल्याला त्रास होत होता तशा अडचणी आज दूर होतील। वृश्चिक राशी, विद्यार्थी वर्गाने अभ्यासात यश मिळण्यासाठी, अभ्यासात चांगला प्रतिसाद मिळण्यासाठी किंवा अभ्यास लक्षात राहण्यासाठी बाहेरील विषयांचा संग टाळावा, याकडे लक्ष द्या। धनुराशी, एखाद्याने आपल्यावर जो विश्वास दाखवला आहे किंवा आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे त्यावर कायम राहू द्या तो विश्वास त्यांचा, त्याचा आपण गैरफायदा घेऊ नका, गैरफायदा घेतल्यानंतर आता तात्पुरती का आपल्याला फायदा होईल पण नंतर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, याकडे लक्ष द्या। मकर राशी, भौतिक सुखांचा व भौतिक सुखासाठी होणाऱ्या खर्चावर कसे नियंत्रण करता येईल याकडे आपण थोडे लक्ष दिले पाहिजे, खर्चावर नियंत्रण ठेवणेही गरजेचे आहे। कुंभ राशी, एखाद्या कामामध्ये जर आपल्याला अपयश आले असेल तर निराश होऊ नका, पुन्हा ते काम प्रामाणिकपणे लक्षपूर्वक करण्याचा प्रयत्न करा, आपल्याला यश नक्की मिळेल। मीन राशी, आपल्या फायद्याचा किंवा आपल्या हिताचा विचार आपण नक्कीच करा, पण आपल्यामुळे दुसऱ्याचे नुकसान तर होणार नाही ना, याकडे लक्ष द्या, आजचा दिवस शुभ असेल, आजचा दिवस 12 राशींच्या लोकांना शुभकार हितकारक जाओ। चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद।